हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने आणि नामानिष्ठ दास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनामध्ये श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करत आहोत. तर प्रथम मंगलाचरण म्हणून आपण सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. आज कृष्ण कृपा मूर्ती श्रीला प्रभुपाद यांचा तिरोभाव दिवस आहे. तर श्रीला प्रभुपाद यांच्या प्रयत्नामुळेच भगवद्गीता आणि श्रीमद भागवतम या ग्रंथांचं अध्ययन आपण आपल्याला समजेल अशा साध्या सोप्या भाषेमध्ये करू शकत आहोत. तर श्रीला प्रभुपाद यांना सगळ्यात पहिल्यांदा आपण साष्टांग प्रणाम करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन मग आजच्या वर्गाला आपण सुरुवात करूया. आपण स्कंध 1 अध्याय 5 आणि श्लोक क्रमांक 25 पासूनच सुरुवात करतोय. हरे कृष्ण. उच्छिष्टलेपान अनुमोदितो द्विजै सकृत्स्म भुञ्जे तदपास्तकिल्बिषः. एवं प्रवृत्तस्य विशुद्धचेतस तद्धर्म एवात्मरुचि प्रजायते. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. एकदा त्या द्विजांच्या अनुमतीवरूनच मी त्यांचे उच्छिष्ट अन्न स्वीकारले. असे केल्याने माझ्या सर्व पापांचे निर्मूलन झाले. याप्रमाणे त्यांच्या सेवेत संलग्न राहिल्याने माझे हृदय शुद्ध झाले. त्यावेळी मला त्या अध्यात्मवाद्यांच्या स्वभावाची अतिशय आवड उत्पन्न झाली. हरे कृष्ण. मिनल माताजी आणि मग पुढचा अलका माताजी. हरे कृष्णा. तात्पर्यशील प्रभुपाद्वारे शुद्ध भक्तीचा प्रादुर्भाव. चांगल्या अर्थाने हा शब्द योजल्यास रोगाच्या प्रादुर्भावासारखाच आहे. शुद्ध भक्त सर्व प्रकारच्या पापापासून मुक्त झालेला असतो. पूर्ण पुरुषोत्तम भगवंत शुद्धोत्तम व्यक्ती आहेत आणि भौतिक गुणापासून तत्सम शुद्ध झाल्याने कोणीही भगवंताचा शुद्ध भक्त होऊ शकत नाही. वर सांगितल्याप्रमाणे ते भक्ती वेदांत शुद्ध भगवत भक्त होते. त्यांच्या सहवासाने आणि त्यांच्याकडून प्राप्त केलेले उच्छिष्ट प्रसादाच्या एक वेळेच्या सेवनाने त्या मुलाला त्याच्या शुद्धतेच्या गुणाची लागण झाली आणि उच्छिष्ट शुद्ध भक्ताच्या अनुमितीना देखील घेणे चांगलेच आहे. कधी कधी काही तथाकथित भक्त असू शकतात, म्हणून मनुष्याने त्यांच्याविषयी अतिशय सावधान असायला हवे. भक्तीत अडथळा आणणाऱ्या अशा अनेक गोष्टी आहेत, परंतु शुद्ध भक्ताच्या संगतीने असे सर्व अडथळे दूर होतात आणि प्राथमिक स्तरावरील शुद्ध भक्त शुद्ध भक्ताच्या दिव्य गुणांनी प्रत्यक्षात संपन्न होतात. अर्थात त्यांना भगवंतांचे नाम, यश, गुण, लीला इत्यादी बाबतीत रुची निर्माण होते. शुद्ध भक्ताच्या गुणाची लागण होणे याचा अर्थ असा की भगवंताविषयीच्या आध्यात्मिक कार्यामध्ये अखंड गोडी आत्मसात करणे होय. ही दिव्य गोडी भौतिक गोष्टींना निरासन करते. म्हणून शुद्ध भक्ताला भौतिक कार्यात मुळीच आसक्ती नसते.
सर्व पापांचा किंवा भक्तीच्या मार्गातील अडथळाचा नाश झाल्यावर कोणालाही भगवत भक्तीचे आकर्षण उत्पन्न होते, भक्तीत धैर्य येते. माताजी हे करा. भक्तात गोडी निर्माण होते, दिव्य भाव उदित होतात आणि शेवटी तो प्रेमपूर्ण भगवत भक्तीच्या थरावर आरूढ होतो. या सर्व अवस्था शुद्ध भक्ताच्या संगतीने विकसित होतात. हे या श्लोकाचे तात्पर्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तत्रान्वहन् कृष्ण कथा प्रगायता मनुग्रहेण शृण्वं मनोहरा ता श्रद्धया मेऽनुपदं विशृण्वतः प्रियश्रवस्यङ्गममाभवद्रुचि. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे व्यासदेव, त्या महान वेदांतांच्या संगतीत आणि त्यांच्या कृपेने मी त्यांनीच वर्णन केलेल्या भगवान श्रीकृष्णांच्या मनोवेधक चरित्रांचे श्रवण करू शकलो. अशा रीतीने लक्षपूर्वक श्रवण करीत असता भगवंतांविषयी श्रवण करण्याची माझी गोडी पदोपदी वाढत गेली. अलका माताजी आणि मग पुढचा मीनल माताजी. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. परम पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आपल्या व्यक्तिगत रूप सौंदर्याने परमाकर्षक आहेत. त्यांचे चरित्रही परमाकर्षक आहे. याचे कारण म्हणजे परम सत्य हे आपल्या नावाने, यशाने, रूपाने, चरित्राने, संगतीने परम श्रेष्ठच आहे. भगवंत या पृथ्वीवर स्वतःच्या अकारण करुणेने अवतरून होतात आणि मानवाची भूमिका करून आपली अनेक दिव्य चरित्रे प्रकट करतात. अशा चरित्रांकडे आकर्षित झालेले लोक भगवत धामात जाण्यास पात्र होतात. सामान्य लोकांना अनेक सांसारिक कार्य करणाऱ्या व्यक्तींचे इतिहास व विवरणे ऐकण्यात गोडी असते. त्यांना याची जाणीव नसते की अशा सहवासाने केवळ अमूल्य वेळेचा अपव्यय होतो आणि ते भौतिक प्रकृतीच्या 3 गुणात आसक्त होतात. असा वेळेचा दुरुपयोग करण्यापेक्षा ते भगवंतांच्या दिव्य चरित्राकडे लक्ष वळवून आध्यात्मिक यश संपादन करू शकतात. भगवंतांच्या चरित्रांची वर्णने ऐकून भगवंतांशी प्रत्यक्ष संपर्क होतो आणि मागे स्पष्ट केल्याप्रमाणे भगवंतांविषयी असे श्रवण केल्याने सांसारिक प्राण्याच्या अंतरात साठलेली सर्व पापे धुवून जातात. अशा रीतीने पापमुक्त झाल्यावर श्रोता क्रमशः भौतिक सहवासातून मुक्त होतो आणि भगवंतांच्या रूपाकडे आकृष्ट होतो. नारद मुनींनी हे आपल्या स्वतःच्या उदाहरणावरून स्पष्ट केले आहे. सारांश असा की केवळ भगवंतांच्या लीलाविषयी श्रवण करून कोणीही भगवंतांच्या पार्श्वभाग गणला जाऊ शकतो. नारद मुनींना शाश्वत जीवन आहे, अमर्याद ज्ञान आहे, अपार आनंद आहे आणि ते भौतिक तथा आध्यात्मिक विश्वात अप्रतिहतपणे संचार करू शकतात. ज्याप्रमाणे नारद मुनींनी आपल्या मागील जन्मात भक्ती वेदांत्यांसारख्या शुद्ध भक्तांकडून श्रवण केले, त्याप्रमाणे कोणीही केवळ प्रामाणिक अधिकाऱ्यांपासून भगवंतांच्या दिव्य लीलाचे श्रद्धापूर्वक श्रवण करून जीवनाची परम संसिद्धी प्राप्त करू शकतो. भक्तांसमवेत श्रवणाची ही विधी विशेषतः या कलमपूर्ण कलियुगात निर्धारित करण्यात आली आहे. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. तस्मिंस्तदा लब्धरुचेर्महात्मते प्रियश्रवस्य स्खलितामतिर्मम यया हेत्तम सत् असत् स्वमायया पश्ये मयि ब्रह्मणि कल्पितं परे. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे महामुने, मला भगवंतांची गोडी लागल्यावर त्यांच्या विषयीच्या श्रवणात माझे लक्ष दृढ झाले. माझी आवड जशी जशी वाढत गेली तसे मला कळून आले की माझ्या अज्ञानाकारणे मी स्थूल व सूक्ष्म आवरणे स्वीकारली होती. मी आणि भगवंत दोघेही दिव्य स्वरूपी आहोत. हरे कृष्ण. मीनल माताजी. हरे कृष्ण. ऐकू येते माताजी? हो, येत आहे. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य श्लोक 27. भौतिक जीवनातील अज्ञानाची तुलना अंधकाराशी केलेली आहे आणि वैदिक साहित्यात भगवंतांची तुलना सूर्याशी केली आहे. जेथे प्रकाश आहे तेथे अंधार असणे शक्य नाही. भगवंतांच्या लीलांचे श्रवण म्हणजेच भगवंतांची दिव्य संगत, कारण स्वतः भगवंत आणि त्यांच्या लीला अभिन्न आहेत. परमज्ञान प्रकाशाची संगत करणे म्हणजे अज्ञानांधकाराचा विध्वंस करणे होय. अज्ञानामुळेच जीवाला मिथ्यापणाने असे वाटते की जीव आणि भगवंत
हे भौतिक प्रकृतीने उत्पन्न झालेले आहेत. परंतु वस्तुतः भगवान आणि जीव हे दोघेही दिव्य स्वरूपी आहेत. त्यांचा भौतिक प्रकृतीशी काहीही संबंध नाही. अज्ञानाची निवृत्ती झाल्यावर भगवंतांहून स्वतंत्र असे काहीही अस्तित्वात नाही हे पूर्णपणे कळून येते. मग अविद्या नष्ट होते. स्थूल व सूक्ष्म शरीरे भगवंतांपासून प्रकट झालेली आहेत असे ज्ञान उदित झाल्यावर कोणीही या दोन्ही शरीरांचा उपयोग भगवंतांच्या सेवेसाठी करू शकतो. पाणी आणणे, मंदिर धुणे, नमस्कार करणे यात, तसेच अर्चन मार्गात किंवा मंदिरात भगवंतांची पूजादी करण्यात स्थूल शरीराला संलग्न करावे. त्याचप्रमाणे सूक्ष्म शरीर म्हणजे मन इत्यादी भगवंतांच्या दिव्य लीलांचे श्रवण, त्यांचे मनन आणि त्यांचे नाम संकीर्तन करण्यात संलग्न करावे. या सर्व क्रिया दिव्य आहेत. स्थूल अथवा सूक्ष्म इंद्रियांपैकी एकही इंद्रिय इतर गोष्टीत संलग्न करू नये. अशा रीतीने अनेकानेक वर्षांच्या प्रेममय सेवेच्या प्रशिक्षणाने अशा दिव्य क्रियांचा साक्षात्कार होणे शक्य असते. परंतु नारद मुनींमध्ये श्रवणातून विकसित झालेले भगवंतांचे प्रेमाकर्षण मात्र अत्यंत प्रभावी आहे. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी, धन्यवाद. हरे कृष्ण. इत्थं शरत्प्रावृषिकावृतु हरे विशृण्वतामेनुसवं यशोमलं संकीर्त्यमानं मुनिभिर्महात्मभिः भक्तिर्प्रवृत्तात्मरजस्तमोपहा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अशा प्रकारे पावसाळा आणि शरद अशा दोन्ही ऋतूंमध्ये मला भगवान हरींची निर्मळ कीर्ती गाणाऱ्या थोर मुनिवरांकडून निरंतर श्रवण करण्याची संधी प्राप्त झाली. जेव्हा माझ्यात भक्तीचा प्रवाह वाहू लागला तेव्हा माझे रजोगुण तथा तमोगुणांचे आवरण नष्ट झाले. आता कोण वाचेल? वाचो माताजी. हो, वाचा. हरे कृष्णा. तात्पर्य शील प्रभुपाद्वारे भगवंतांची प्रेममय भक्ती ही प्राणी मात्रांची नैसर्गिक प्रवृत्ती आहे. प्रत्येक ती सुप्त अवस्थेत असते, परंतु रज आणि तम या भौतिक गुणाच्या संबंधामुळे अनंत काळापासून ती आवृत्त झालेली असते. जर भगवत कृपेने आणि भगवत भक्त म्हणून आत्म्याच्या कृपेने जीवाला भगवंताच्या निर्मळ भक्ताचा संग प्राप्त झाला आणि भगवंताची निर्मळ कीर्ती ऐकण्याची संधी प्राप्त झाली, तर निश्चितपणे नदीच्या प्रवाहासारख्या भक्तीचा प्रवाह वाढू लागतो. ज्याप्रमाणे नदी समुद्राला मिळेपर्यंत वाहतच राहते, त्याप्रमाणे भगवत भक्ताच्या संगतीने शुद्ध भगवत भक्ताचा प्रवाह अंतत कृष्ण प्रेमामृताच्या सागराला जाऊन मिळतो. हे जीवनाचे परम ध्येय आहे. असा भक्तीचा प्रवाह इतका सामर्थ्यशाली असतो की दर्श देखील रजोगुण व तमगुण यांच्या प्रभावातून मुक्त होतात. प्राकृतिक गुणाचे असे निराकार होते आणि जीव मूळ स्वरूपाला प्राप्त होऊन मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तस्यैवं मे अनुरक्तस्य प्रश्रितस्य हतैनस श्रद्धधानस्य बालस्य दांतरस्यानुचरस्य च. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. मी त्या मुनिवरांप्रती अत्यंत अनुरक्त झालो होतो. मी सरळ मनाचा होतो. त्यांच्या सेवेत माझ्या सर्व पापांचे निर्मूलन झाले होते. माझ्या हृदयात त्यांच्याविषयी दृढ विश्वास निर्माण झाला. मी इंद्रियांचा संयम केला होता. शरीराने आणि मनाने मी त्यांच्या उपदेशांचे काटेकोरपणे पालन करीत होतो. हरे कृष्ण. आता कोण वाचतंय? मृणालिनी मी माताजी. वाचू माते. हा, हरे हो, कृष्ण. वाचा. वाचते. हरे कृष्ण. तात्पर्य: विशुद्ध विमल भक्ताची स्थिती प्राप्त करण्याची अपेक्षा असणाऱ्या इच्छुकांची ही आवश्यक गुणवत्ता आहे. अशा व्यक्तीने नेहमीच शुद्ध भक्तांच्या संगतीचा शोध करायला हवा. त्यांनी ढोंगी बुवांच्या संगतीने फसून दिशाहीन होऊ नये. शुद्ध भक्तांकडून संदेश ग्रहण करण्याकरता त्यांनी स्वच्छ आणि सरळ असायला हवे. शुद्ध भक्त पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या चरणकमळांना पूर्णपणे शरण गेलेला असतो. तो हे जाणून असतो की भगवान सर्वांचे धनी आहेत आणि इतर सर्वजण त्यांचे दास आहेत.
केवळ शुद्ध भक्तांच्या संगतीतच मनुष्य सांसारिक संगतीमुळे साचलेल्या पापांपासून मुक्त होऊ शकतो. नवागत भक्तांनी शुद्ध भक्ताची श्रद्धेने सेवा केली पाहिजे. तसेच त्याने पूर्णपणे आज्ञाधारक होऊन कठोरपणे आदेशांचे पालन केले पाहिजे. वर्तमान जीवनाच्या अवधीतच यश प्राप्त करण्याविषयी निश्चयी असणाऱ्या भक्तांची ही लक्षणे आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञानं गुह्यतमं यत्तत् साक्षात् भगवतोदितम् अन्ववोचन गमिष्यन्त कृपया दीनवत्सलाम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. दीनांविषयी अत्यंत दयाळू असलेल्या त्या भक्ती वेदांत्यांनी तेथून निघून जाताना स्वतः भगवंतांकडून प्राप्त झालेल्या गोपनीय विषयाचा मला उपदेश केला. हरे कृष्ण. आता कोण वाचणार आहे? प्रत्येकाने एक एक श्लोक आता परत वाचू आपण. आज कमी आहेत ना मी अलका वाचू का माताजी? हा वाचू हो हो, हो. वाचा वाचा. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा श्रील प्रभुपादजी की जय. शुद्ध वेदांती अथवा भक्ती वेदांती आपल्या अनुयायांना स्वतः भगवंतांनी दिलेल्या आदेशानुसारच उपदेश देतात. भगवंतांनी भगवद्गीतेत आणि इतर शास्त्रात केवळ स्वतःच्याच आदेशांचे पालन करण्याची शिकवण दिली आहे. भगवंत सर्व गोष्टींचे उत्पत्ती करते, पालन करते व संहार करते आहेत. सर्व उत्पत्ती त्यांच्याच इच्छेने अस्तित्वात आहे आणि जेव्हा त्यांच्याच इच्छेने सर्व काही नष्ट होईल तेव्हाही ते आपल्या नित्य धामात नित्य विराजमान राहतील. सृजनापूर्वी ते त्या शाश्वत धामात होते आणि प्रलयानंतर ते तेथेच राहतील. ते उत्पन्न झालेल्या प्राण्यांपैकी नाहीत. ते दिव्य स्वरूपी आहेत. भगवद्गीतेत भगवान म्हणतात की अर्जुनाला उपदेश करण्या अगोदर फार पूर्वी तोच उपदेश सूर्यदेवाला देण्यात आला होता आणि काळाच्या ओघात तोच उपदेश परंपरा तुटल्याने पुन्हा अर्जुनाला देण्यात आला. कारण अर्जुन त्यांचा भक्त आणि सखा होता. म्हणजेच भगवंतांच्या भक्तांव्यतिरिक्त इतर कोणालाही भगवंतांचा उपदेश समजणे शक्य नसते. भगवंतांच्या दिव्य रूपाची कोणतीही कल्पना नसणारे निराकारवादी हा अत्यंत गूढ संदेश समजू शकत नाहीत. गुह्यतमम हे वचन येथे महत्वाचे आहे. कारण भक्तीचे ध्यान निराकार ब्रह्मज्ञानाहून अधिक उच्च स्तरावरील आहे. ज्ञान म्हणजे सामान्य ज्ञान अथवा कोणत्याही शाखेचे ज्ञान होय. हे ज्ञान निराकार ब्रह्माच्या ज्ञानापर्यंत उन्नत होत जाते. पुढे जेव्हा या ज्ञानात भक्तीचा काही अंश समाविष्ट होतो तेव्हा असे ज्ञान परमात्म्याच्या किंवा परमेश्वराच्या सर्वव्यापी धारणेपर्यंत विकसित होते. हे अधिकतर गूढ आहे. परंतु जेव्हा हे ज्ञान शुद्ध प्रेममय भक्तीत विकसित होते आणि अशा रीतीने जेव्हा दिव्य ज्ञानाचा हा गोपनीय भाग प्राप्त केला जातो तेव्हा त्याला परमगुह्य ज्ञान असे म्हणतात. हे परमगुह्य ज्ञान भगवंतांनी ब्रह्मदेव, अर्जुन, उद्धव आदींना दिले. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. येनैवाहं भगवतो वासुदेवस्य वेधसः मायानुभावं विदं येन गच्छन्ति तत्पदम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्या गूढ ज्ञानाने मला सर्व गोष्टींच्या सृजनकर्त्या, पालनकर्त्या, संहारकर्त्या अशा भगवान श्रीकृष्णांच्या शक्तीचा प्रभाव स्पष्टपणे जाणता आला. हे जाणून कोणीही त्यांच्या चरणांजवळ जाऊ शकतो आणि त्यांना व्यक्तिशः भेटू शकतो. हरे कृष्ण. मिनल माताजी वाचताय तुम्ही? म्यूट आहात माताजी. हरे हरे 28 कृष्ण. वाचायचं ना? 31वा. 31. सॉरी, माझं पान हा बदललं गेलं ते. हा हा. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. भगवंतांच्या भक्तीने किंवा परमगुह्य ज्ञानाने कोणीही सहजपणे भगवंतांच्या विविध शक्ती कशा कार्यरत आहेत हे समजू शकतो. शक्तीचा एक भाग भौतिक जगाची उत्पत्ती करतो, दुसरा वरिष्ठ भाग आध्यात्मिक जगाचे सृजन करतो आणि दोहोंमधील तटस्थ शक्तीद्वारे जीवांची उत्पत्ती होते. हे जीव वरील पैकी कोणत्या तरी एका शक्तीच्या नियंत्रणात असतात. भौतिक शक्तीच्या प्रभावातील जीवांना भ्रमात टाकले गेल्यामुळे अशा भ्रमित अस्तित्वासाठी आणि भ्रमित सुखासाठी
ते सदैव संघर्षशील असतात. जे आध्यात्मिक शक्तीच्या प्रभावात आहेत त्यांना भगवंतांच्या प्रत्यक्ष सेवेमध्ये, शाश्वत जीवनात, पूर्ण ज्ञानात आणि अविनाशी आनंदात ठेवले जाते. भगवद्गीतेमध्ये त्यांनी प्रत्यक्ष म्हटल्याप्रमाणे त्यांची अशी इच्छा आहे की भौतिक शक्तीच्या राज्यात जर्जर झालेल्या सर्व बद्ध जीवांनी भौतिक जगातील सर्व गोष्टींना सोडून त्यांच्याकडे यावे. हा ज्ञानाचा गुह्यतम भाग आहे. परंतु शुद्ध भक्तच हे जाणू शकतो आणि केवळ असा भक्तच भगवंतांच्या राज्यात प्रवेश करतो. तो तेथे भगवंतांना प्रत्यक्ष पाहतो आणि त्यांची प्रत्यक्ष सेवा करतो. ज्यांनी ही शाश्वत ज्ञानाची आणि आनंदाची स्थिती प्राप्त केली आहे त्यांचे नारद मुनी हे स्वतः ठळक उदाहरण आहेत. जो कोणी नारद मुनींचे चरणानुगमन करण्यात सिद्ध आहे त्याच्यासाठी साधने आणि मार्ग उपलब्ध आहेत. श्रुतींनुसार परम भगवंतांच्या शक्ती अनंत आहेत आणि वरील प्रमाणे 3 मुख्य शीर्षकांखाली त्यांचे वर्णन केले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. एतत् संसूचितं ब्रह्मस्तापत्रय चिकित्सितं यदीश्वरे भगवती कर्म ब्रह्मणि भावितं. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे ब्राह्मण व्यासदेव, भगवंतांच्या सेवेत आपली विहित कर्मे समर्पित करणे हा सर्व प्रकारच्या कष्टांचे आणि दुःखांचे निवारण करण्याचा सर्वोत्तम उपाय आहे, असे विद्वानांद्वारे निर्धारित करण्यात आले आहे. वाचू का विमल मी पण? माताजी. वाचू माताजी. हो वाचा. पुढचा मग मिनल माताजी तुम्ही वाचा. हा आता वाचायला विमल सुरुवात माताजी. करू. म्हणजे म्यूट काढलंय ते सुरुवात करते वाचायला. बरं मग तुम्ही वाचा आणि मग हा पुढचा विमल माताजी वाचतील. हा हा वाचा. चालेल. कारण मी म्यूट आता ऐकू येते तर बघ छान होईल ना, हो सगळ्यांना हो ऐकू येईल. हो हो. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य. श्रीयुत नारद मुनींनी स्वतः अनुभविले आहे की मुक्तीचा मार्ग प्रशस्त करण्याचा किंवा जीवनाच्या सर्व दुःखातून सुटण्याचा अत्यंत उपयुक्त आणि व्यवहार्य मार्ग म्हणजे योग्य आणि अधिकृत परंपरेतून भगवंतांच्या दिव्य लीलांचे विनयशीलपणे श्रवण करणे हा होय. हीच एक उपायात्मक प्रक्रिया आहे. संपूर्ण भौतिक अस्तित्वातच दुःखपूर्ण आहे. मूर्ख लोकांनी आपल्या अल्पबुद्धीतून शरीर आणि मन यांच्याशी संबंधित, एक मिनिट, हल्लं गेलं ते जरा. भगवंतांच्या लव्य दिलांचे विनयशीलपणे श्रवण करणे हा होय. हीच एक उपायात्मक प्रक्रिया आहे. संपूर्ण भौतिक अस्तित्वच दुःखपूर्ण आहे. मूर्ख लोकांनी आपल्या अत्यल्प बुद्धीतून शरीर आणि मन यांच्याशी संबंधित, नैसर्गिक अरिष्टांसंबंधित आणि इतर प्राणीमात्रांसंबंधित अशा त्रिविध दुःखांना दूर करण्यासाठी अनेक उपाययोजना काढल्या आहेत. संपूर्ण जगच या दुःखातून मुक्त होण्यासाठी कठोर संघर्ष करीत आहे. परंतु लोकांना हे माहीत नाही की भगवंतांच्या अनुमतीखेरीज कोणतीही योजना किंवा उपाय इच्छित शांती आणि समृद्धी आणणार नाही. भगवंतांची अनुमती नसेल तर रोगी बरा करण्याची औषधोपचार योजना निरुपयोगी आहे. भगवंतांची अनुमती नसेल तर नदी किंवा समुद्र पार करण्यासाठी एक सुयोग्य नाव ही उपाय योजना नव्हे. भगवंत हेच सर्वश्रेष्ठ अनुमंते आहेत. ही गोष्ट आपण निश्चयपूर्वक जाणली पाहिजे. म्हणून अंतिम यशासाठी किंवा यशाच्या मार्गावरील अडथळे दूर करण्यासाठी आपण आपले सर्व प्रयत्न भगवंतांच्या कृपेवर सोपविले पाहिजे. भगवान सर्वव्यापी, सर्व शक्तिमान, सर्वज्ञ आणि सर्वगत आहेत. ते चांगल्या आणि वाईट परिणामांचे अनुमंत आहेत. म्हणून आपण आपली सर्व कर्मे त्यांना समर्पित करण्यास शिकले पाहिजे आणि त्यांचा निराकार ब्रह्म, स्थान विशिष्ट परमात्मा अथवा पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला पाहिजे. मनुष्याने आपल्या स्थितीचा विचार न करता सर्व गोष्टी भगवंतांच्या सेवेत समर्पित केल्या पाहिजे. जर कोणी विद्वान असेल, शास्त्रज्ञ असेल, तत्वज्ञानी असेल, कवी आदी असेल तर त्याने आपले ज्ञान भगवंतांचे अधिपत्य स्थापित करण्यासाठी योजिले पाहिजे.
मनुष्याने जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात भगवंतांच्या शक्तीचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भगवंतांना कमी लेखण्याचा किंवा अल्प ज्ञानाच्या बळावर मनुष्याने त्यांचे स्थान घेण्याचा प्रयत्न करू नये. जर कोणी प्रशासक, राजनीतिज्ञ, योद्धा इत्यादी कोणीही असेल तर त्याने राजनीतीवर भगवंतांचे अधिपत्य स्थापित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परमेश्वरासाठी अर्जुनाप्रमाणे लढले पाहिजे. प्रथमतः अर्जुनाने लढण्याचे नाकारले होते, परंतु भगवंतांनी लढण्याची आवश्यकता समजावून दिली. तेव्हा त्या महान योद्ध्याने आपला निर्णय त्यागून भगवंतांच्यासाठी युद्धात भाग घेतला. अशा प्रकारे जर कोणी व्यापारी, उद्योजक, शेतकरी असेल तर त्याचे कष्टार्जित धनही भगवंतांचीच संपत्ती आहे. संपत्ती सौभाग्य देवता लक्ष्मी समजली जाते आणि भगवान लक्ष्मीपती नारायण आहेत. म्हणून लक्ष्मीचा उपयोग भगवान नारायणांच्या सेवेत करावा आणि सुखी व्हावे. हाच जीवनाच्या सर्व क्षेत्रात भगवंतांचा साक्षात्कार करण्याचा मार्ग आहे. अंततः मनुष्याने सर्व प्रकारच्या भौतिक कर्मातून सुटका करून घ्यावी व भगवंतांच्या दिव्य लीलांच्या श्रवणात संलग्न व्हावे, हा उत्तम मार्ग आहे. परंतु अशी संधी प्राप्त होत नसेल तर आपल्याला ज्या वस्तूंचे विशेष आकर्षण असेल अशा सर्व वस्तू भगवंतांच्या सेवेत लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हाच शांतीचा आणि समृद्धीचा मार्ग आहे. या श्लोकातील समसूचितम हा शब्द महत्वाचा आहे. नारदांचा साक्षात्कार अपरिपक्व व कल्पना मात्र होता असा कोणीही विचार करू नये. निष्णात आणि विख्यात विद्वानांचाही हाच अनुभव आहे. हाच समसूचितम पदाचा गभितार्थ आहे. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. आमयो यश्च भूतानां जायते येन सुव्रत तदेव यामयं द्रव्यं न पुनाति चिकित्सितम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे सुव्रत, ज्या द्रव्यामुळे प्राण्यांमध्ये रोग उत्पन्न होतो तेच द्रव्य औषधी उपचाराच्या रूपाने दिल्यास रोग बरा होत नाही काय? हरे कृष्ण. विमल माताजी. म्यूट हरे आहात माताजी. हा, हरे हा कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य शील प्रभुपाद्वारे नैष्णात वैद्य अनुपानासहित रोग्यावर औषधोपचार करतो. उदाहरणार्थ, दूध या पदार्थामुळे कधी कधी अंत्राशय बिघडते, परंतु दुधापासून दही आणि त्यात काही औपचारिकता द्रव्ये मिसळून सेवन केल्याने रोग दूर होतो. अशाच प्रकारे भौतिक अस्तित्वातील त्रितापांचे भौतिक कार्याद्वारे किंवा योजनाद्वारे कधीही निवारण होणे शक्य नाही. अशा कार्याने आध्यात्मिक वळण देणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, लोखंड अग्नी टाकले आणि ते अग्नीप्रमाणे तप्त होते आणि अग्नीचेच कार्य करू लागते. त्याप्रमाणे भगवंताच्या शिवेत नियुक्त केलेल्या गोष्टीचा भौतिक भाव तत्क्षणी बदलतो. हेच आध्यात्मिक यशाचे रहस्य आहे. आपण भौतिक प्रकृतीवर आधिपत्य मिळवण्याचा प्रयत्न करू नये आणि भौतिक गोष्टीचा अहेर करू नये. मनुष्याने प्रत्येक गोष्टीचा उपयोग भगवंताच्या संबंधात करावा. व्यक्ताव्यक्त सर्व काही परमदिव्य व्यक्तीपासूनच प्रकट झालेले आहे आणि आपल्या अचिंत्य शक्तीने ते दिव्य वस्तूचे जडात आणि जड वस्तूचे दिव्यत्वात परिवर्तन करू शकते. म्हणून तथाकथित भौतिक वस्तू भगवंताच्या श्रेष्ठ इच्छाने आध्यात्मिक भावात तत्काळ माताजी तत्काळ परिणत होऊ शकते. आवश्यक अट इतकीच आहे की त्यासाठी तथाकथित जड वस्तूचा परमात्म्याच्या सेवेत उपयोग करायला हवा. आपल्या भौतिक रोगाचे निराकरण करण्याचा हाच एक उपाय आहे. तसेच दुःख, शोक, भयरहित अशा आध्यात्मिक स्तरावर स्वतःचा उद्धार करून घेण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. अशा रीतीने जेव्हा सर्व गोष्टी भगवंताच्या सेवेत समर्पित होतात तेव्हा सर्वत्र केवळ परम ब्रह्माचाच आपल्याला अनुभव येईल आणि सर्व खलविदम ब्रह्म हा या वैदिक मंत्राचा साक्षात्कार होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एवं नृणां क्रिया योगा सर्वे संसृति हेतवः त एवात्मविनाशाय कल्पन्ते कल्पिता परे.
हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अशा रीतीने जेव्हा सर्व कर्मे भगवंतांच्या सेवेत समर्पित होतात, तेव्हा तीच कर्मे चिरकाळ बंधनाचे कारण असलेल्या कर्मवृक्षाचा विनाश करणारी ठरतात. हरे कृष्ण. नंदा माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे श्रीला कृष्ण. प्रभुपादजी द्वारा तात्पर्य भगवद्गीतेत प्राणी मात्रांना अखंडपणे व्यक्त ठेवण्याला कारणीभूत असलेल्या काम्य कर्माची अश्वत्थ वृक्षाशी तुलना केलेली आहे. कारण निश्चितच त्यांची मुळे खोलवर गेलेली असतात. जोपर्यंत कर्मफळांचा उपभोग घेण्याची वृत्ती आहे, तोपर्यंत कोणालाही कर्म स्वभावानुसार एका शरीरातून दुसऱ्या शरीरात ठिकठिकाणी पुनर्जन्म घेत राहावा लागणारच. अशा भोगवृत्तीचे रूपांतर भगवत कार्य संपादनार्थ सेवानिवृत्तीत होऊ शकते. असे झाल्याने ते कर्मयोगात रूपांतरित होते. कर्मयोग म्हणजे आपल्या स्वाभाविक प्रवृत्तीनुसार कार्यात संलग्न राहून आध्यात्मिक संसिद्धी मिळविण्याचा मार्ग होय. येथे आत्मा शब्दाने सर्व प्रकारच्या सकाम कर्माचा उल्लेख होतो. निष्कर्म असा की जेव्हा सकाम कर्माचे व इतर कर्माचे फळ भगवंतांच्या सेवेत समर्पित होते, तेव्हा नवी कर्मफळे निर्माण होण्याचे थांबते आणि असे कर्म दिव्य भ्रमित क्रमशः विकसित होते. यामुळे अश्वत्थ वृक्षाची पाळेमुळे पूर्णपणे खणून काढली जातात. परंतु त्याच वेळी कर्म करणारा करता भगवंतांच्या चरणकमळांची प्राप्ती करतो. सारांश असा की मनुष्याने प्रथमतः जे केवळ वेदांताचे ज्ञातेच नाहीत तर साक्षात्कारी आत्मे आहेत आणि पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णाचे अनन्य भक्त आहेत, अशा शुद्ध भक्तांच्या संगतीचा शोध घ्यावा आणि अशा संगतीत राहून निरपेक्ष भावाने काया वाचा मने भगवत सेवेत संलग्न व्हावे. असा सेवाभाव या महात्म्यांना अधिकाधिक कृपा प्रदान करण्यासाठी अनुकूल होण्याची प्रेरणा देईल. अशा प्रकारे नवीन स्तरावरील भक्तात शुद्ध भक्ताचे सर्व गुण संक्रमित होतील. त्यानंतर अशा दिव्य गुणांचा विकास होऊन भगवंताच्या दिव्य लीलांच्या श्रवणाची त्याची आसक्ती प्रबळ होईल. त्याच्याच स्थूल व सूक्ष्म शरीरांचे वास्तविक स्वरूप समजण्याची पात्रता येईल आणि त्याच्याही पलीकडे त्याला आत्म्याचे ज्ञान होऊन परमात्मा भगवंतांशी असलेल्या त्याच्या शाश्वत संबंधांचे ज्ञान होईल. असा नित्य संबंध दृढ झाल्यावर भगवंतांच्या प्रेममय भक्तीचा प्रारंभ होऊन क्रमशः विकसित होत तिची परिणती निराकार ब्रह्माच्या आणि स्थान विशिष्ट परमात्म्याच्या क्षेत्रापलीकडील पूर्ण पुरुषोत्तमाच्या पूर्ण ज्ञानात होईल. अशा पुरुषोत्तम योगाने भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे वर्तमान देहाच्या अस्तित्वात सुद्धा एकदा पूर्णत्व प्राप्त करतो आणि तो भगवंताप्रमाणेच सर्व सद्गुण मोठ्या प्रमाणात प्रदर्शित करतो. शुद्ध भगवत भक्ताच्या संगतीने आध्यात्मिक मार्गावर क्रमशः अशी प्रगती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुढे वाचन सुरू ठेवायचंय का? 4-5 श्लोक आहेत अजून अध्याय पूर्ण व्हायला, का उद्या घ्यायचं? तुम्हाला सगळ्यांना वेळ असेल तर आपण कंटिन्यू करूया. चालेल माताजी. चालेल? सगळ्यांना चालेल का? एक 4-5 श्लोक आहेत, एक 10-15 मिनिटं घेऊ आपण. हो, चालेल चालेल. चालेल. बर. हरे कृष्ण. यदत्र क्रियते कर्म भगवात् परितोषणं ज्ञानं यत्तदधीनं हि भक्ती योग समन्वितम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. या जीवनात भगवत कार्य संपादनार्थ त्यांच्या संतोषासाठी जे काही कर्म केले जाते त्याला भगवंतांची दिव्य प्रेममय सेवा अथवा भक्तियोग असे म्हणतात. ज्ञानही अधीनतेने भक्तियोगाचे अनुगमन करणारे आहे. हरे कृष्ण. वाचा मृणालिनी माताजी आणि मग पुढचा प्रतिभा माताजी. तात्पर्य सर्वसाधारणपणे अशी धारणा आहे की शास्त्रांच्या निर्देशानुसार काम्य कर्मे करून आध्यात्मिक साक्षात्कारासाठी आवश्यक असणारे दिव्य ज्ञान प्राप्त करण्यास कोणीही पात्र होऊ शकतो. काहींच्या मते भक्तियोग म्हणजे कर्माचे दुसरे रूप आहे. परंतु वस्तुतः भक्तियोग हा कर्म आणि ज्ञान यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. भक्तियोग हा ज्ञानयोग किंवा कर्मयोग यांच्याहून वेगळा आहे. ज्ञान व कर्मावर तो अवलंबून नाही. उलट ज्ञान आणि कर्म भक्तियोगाच्या अधीन आहेत. श्री नारदांनी व्यासदेवांसमोर प्रशंसा केलेल्या या क्रियायोगाचे किंवा कर्मयोगाचे अनुसरण करण्याचा येथे
समुपदेश देण्यात आला आहे. कारण मुख्य प्रयोजन भगवंतांना संतुष्ट करणे हे आहे. भगवंतांना असे वाटत नाही की त्यांच्या पुत्रांनी जीवांनी जीवनातील त्रितापांनी दग्ध व्हावे. त्या सर्वांनी आपल्याकडे येऊन आपल्या संगतीत राहावे असे त्यांना वाटते. परंतु भगवत धामात जाण्यापूर्वी भौतिकतेच्या प्रादुर्भावातून शुद्ध होणे आवश्यक आहे. त्याकरता भगवंतांच्या संतोषार्थ केलेल्या कर्मामुळे करता क्रमशः भौतिक आसक्तीपासून मुक्त होऊन शुद्ध होतो. असे शुद्धीकरण म्हणजे ज्ञानाची प्राप्ती होय. म्हणून ज्ञान हे कर्मावर अर्थात भगवंतांसाठी केलेल्या कर्मावर अवलंबून आहे. इतर प्रकारचे ज्ञान भक्ती संबंधात किंवा भगवंतांच्या प्रसन्नते संबंधात नसल्यामुळे भगवत धाम प्राप्त करून देण्यात असमर्थ आहे. याचा अर्थ असा की मागे नैष्कर्म्यच्युत भाववर्जितम या श्लोकांच्या संदर्भात स्पष्ट केल्याप्रमाणे ते मुक्ती देखील प्राप्त करून देण्यात असमर्थ आहे. निष्कर्ष असा की विशेषतः भगवंतांच्या दिव्य यशाच्या श्रवण कीर्तनाच्या द्वारे भगवंतांच्या विशुद्ध सेवेत संलग्न भक्त भगवताशीर्वाद प्राप्त करून आध्यात्मिक दृष्ट्या प्रबुद्ध होतो. भगवद्गीतेतही याची पुष्टी होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. कुर्वाणा यत्र कर्माणि भगवत शिक्षया सकृत गुणानि गुणनामानि कृष्णस्यानुस्मरन्ति च. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेप्रमाणे कर्म करीत असताना भक्त निरंतर त्यांचे, त्यांच्या नामांचे आणि त्यांच्या गुणांचे स्मरण करतात. प्रतिभा माताजी. म्यूट आहात माताजी. सॉरी. हरे कृष्ण. तात्पर्य. हरे कृष्ण. भगवंतांचा निष्णांत भक्त आपल्या जीवनाला असे वळण देतो की वर्तमान जीवनाकरता अथवा भावी जीवनाकरता सर्व प्रकारची कार्ये करीत असताना तो निरंतर भगवंतांचे नाम, यश, गुण यांचे स्मरण करू शकेल. भगवद्गीतेत भगवंताची स्पष्ट आज्ञा आहे, जीवनाच्या सर्व क्षेत्रात प्रत्येकाने केवळ भगवंतासाठीच कार्य करावे. जीवनाच्या सर्व क्षेत्रात भगवंत स्वामी म्हणून असावेत. वैदिक अनुष्ठानात इंद्र, सरस्वती, गणेश अशा कोणत्याही देवतेची पूजा करते वेळी असा विधी असा आहे की कोणत्याही स्थितीत अशा यज्ञाची किंवा अनुष्ठानाची नियंत्रक शक्ती या रूपाने यज्ञेश्वर म्हणून विष्णूंचे प्रतिनिधित्व असावेच लागते. असे निश्चित केलेले आहे की एका विशिष्ट देवतेची एका विशिष्ट हेतूसाठी उपासना केली जावी. परंतु असे पूजानुष्ठान परिपूर्ण होण्यासाठी विष्णूंची उपस्थिती अनिवार्य आहे. अशा वैदिक कृत्यांखेरीज इतकेच काय, पण घरातील किंवा व्यवसायातील सामान्य व्यावहारिक कृत्यात देखील आपण असा विचार करायला हवा की सर्व प्रकारच्या कर्मांचे फळ परमभोक्त्या भगवान श्रीकृष्णांनाच अर्पण करावयास हवे. भगवद्गीतेत भगवंतांनी स्वतः सर्व यज्ञ तपस्यांचे परमभोक्ता असल्याचे, सर्व लोकांचे महेश्वर असल्याचे आणि अखिल प्राणीमात्रांचे परम सुहृद असल्याचे घोषित केले आहे. केवळ भगवान श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर कोणीही सृजनातील प्रत्येक गोष्टीचा स्वामी असल्याचे विधान करू शकत नाही. शुद्ध भक्त याचे निरंतर स्मरण ठेवतो आणि त्याच वेळी तो भगवंतांच्या नामांचे, यशाचे आणि गुणांचे वारंवार गायन करतो. याचा अर्थ असा की तो निरंतर भगवंतांच्या संपर्कात राहतो. भगवंत त्यांच्या नामाशी, कीर्तीशी अभिन्न असल्याने त्यांचे नाम, यश इत्यादींशी निरंतर संबद्ध राहणे म्हणजे प्रत्यक्षपणे भगवंतांच्या संपर्कात राहणे होय. भगवंतांच्या आज्ञा कार्यान्वित करता याव्यात म्हणून आपल्या आर्थिक मिळकतीचा अर्ध्याहून अधिक भाग व्यय केला गेला पाहिजे. आपल्या या कार्यार्थ आपल्या मिळकतीचा लाभच द्यावा असे नाही, तर भगवत भावनेचा प्रचार प्रसार करण्याची व्यवस्था देखील करायला हवी. कारण ही सुद्धा भगवंताची आज्ञा आहे.
भगवंत निश्चयाने सांगतात की जो विश्वभरातून त्यांच्या नामाचा यशाचा प्रचार प्रसार करण्यात संलग्न आहे त्यांच्यापेक्षा त्यांना कोणीही अधिक प्रिय नाही. भौतिक जगातील वैज्ञानिक शोध देखील भगवत सेवेत संयुक्त करता येऊ शकतात. त्यांच्या भक्तांमध्ये भगवद्गीतेच्या संदेशाचा प्रचार व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. त्यांच्याजवळ तप, दान, विद्या इत्यादींचा संचय नाही. त्यांना असा संदेश देण्यात येऊ नये म्हणून अनिच्छुक लोकांना भक्तीत आणण्याचे प्रयत्न झाले पाहिजेत. याविषयी भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी एक अतिशय सरळ पद्धत शिकवली आहे. त्यांनी गायन, नर्तन आणि प्रसाद सेवन यातून दिव्य संदेश प्रचार करण्याची शिकवण दिलेली आहे. अशा रीतीने आपल्या मिळकतीचा अर्धा भाग अध्यात्मासाठी व्यय करण्यात यावा. मतभेद आणि संघर्षाच्या या पतित युगात नेतृत्व करणारे आणि धनिक लोक जर आपल्या मिळकतीचा अर्धा भाग श्री चैतन्य प्रभूंनी दर्शवलेल्या मार्गाने भगवंतांच्या सेवेत अर्पण करण्याचे मान्य करतील तर या कलहपूर्ण नरकाचे भगवंतांच्या दिव्य धामात निश्चित रूपांतर होईल. जेथे सुंदर गायन, नृत्य, प्रसाद वितरण होते अशा समारंभात भाग घेण्यास कोणीही सिद्ध होईल. प्रत्येक जण अशा समारंभाला उपस्थित राहू शकेल आणि निश्चितपणे प्रत्येकाला व्यक्तिशः भगवंतांच्या दिव्य उपस्थितीचा अनुभव येईल. यामुळे उपस्थितांना भगवंतांच्या संपर्कात येण्यास सहाय्य होईल आणि त्या योगे ते आध्यात्मिक अनुभवाने शुद्ध होतील. अशी आध्यात्मिक कार्य यशस्वीरित्या पार पाडण्यामध्ये एक अट आहे, ती म्हणजे अशी कार्ये भौतिक वासना सकाम करणे आणि भगवंतांच्या स्वरूपाविषयी शुष्क कल्पना अशा गोष्टींपासून जो पूर्णपणे मुक्त आहे अशा शुद्ध भक्ताच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली जावी. भगवंतांचे स्वरूप शोधण्याची कोणालाही आवश्यकता नाही. भगवद्गीतेमध्ये विशेष रूपाने आणि सामान्यपणे सर्वच वैदिक वाङ्मयामध्ये भगवंतांद्वारे या विषयवस्तूचे प्रतिपादन करण्यात आले आहे. याचा यथारूपाने स्वीकार करून भगवंतांच्या आज्ञांचे दृढतेने पालन केले पाहिजे. त्यामुळे आपली पूर्णत्वाच्या मार्गाकडे वाटचाल होईल. कोणीही आपल्या मूळच्या स्थितीत राहू शकतो. या अनेक प्रकारच्या अडचणींच्या काळात कोणालाही आपली स्थिती बदलण्याचे कारण नाही. केवळ अट ही आहे की मनुष्याने भगवंतांशी एकरूप होण्याविषयीच्या शुष्क तर्कवितर्क करण्याच्या सवयी सोडून दिल्या पाहिजेत आणि औडंबर व मिथ्या गर्व सोडून वर वर्णन केल्याप्रमाणे गुणसंपन्न अधिकारी भगवत भक्ताकडून भगवद्गीतेतील आणि भागवतातील संदेशांचा स्वीकार केला पाहिजे. त्यामुळे सर्व काही निसंशयपणे सफळ होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ओम नमो भगवते तुभ्यं वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय निरुद्धाय नमः संकर्षणाय च. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. आपण भगवान वासुदेव आणि त्यांची तदेकात्मक रूपे प्रद्युम्न, अनिरुद्ध आणि संकर्षण यांच्या महिमेचे गायन करूया. हा, कोण वाचेल आता? मी वाचू का माताजी? हा, अलका माताजी आणि मग पुढचा मृणालिनी माताजी. तात्पर्य. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य. श्रील प्रभुपाद की जय. पंचरात्रानुसार भगवंतांच्या सर्व विस्तारांचे आदिकारण नारायण आहे. ही विस्तार रूपे वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध ही होत. वासुदेव आणि संकर्षण हे मध्यभागी डावीकडे आणि उजवीकडे असून प्रद्युम्न संकर्षणाच्या उजव्या बाजूला तर अनिरुद्ध वासुदेवांच्या डाव्या बाजूला स्थित आहेत. भगवान श्रीकृष्णाचा हा चतुर्व्यूह आहे. हा प्रणव ओंकाराने चालू होणारा एक वैदिक मंत्र आहे आणि ओम नमो धीमहि अशा दिव्य उच्चारण पद्धतीने त्याची स्थापना केलेली आहे. तात्पर्य असे की सकाम कर्माच्या क्षेत्रात असो किंवा प्रायोगिक तत्वज्ञानात्मक क्षेत्रात असो, कोणताही व्यवहार परमेश्वराच्या दिव्य
साक्षात्काराकडे लक्षित नसेल तर व्यर्थ समजला जातो. नारदांनी स्वानुभवाने विशुद्ध भक्तीचा स्वभाव स्पष्ट केला आहे. त्यांनी भगवंत आणि जीव यांच्यामधील आंतरिक संबंध, भक्तिमय कार्यातील संलग्नतेच्या प्रगत प्रक्रियेने क्रमाक्रमाने कसे दृढ होत जा त्याचे स्वानुभवाने वर्णन केले आहे. भगवंतांच्या अशा दिव्य भक्तीच्या प्रगतीची परिणिती भगवंतांच्या प्रेममय भक्तीत होते. त्यालाच प्रेम म्हटले जाते. भक्तीतील वेगवेगळ्या दिव्य प्रेम भावनांना रस असे म्हणतात. कर्म मिश्रा आणि ज्ञान मिश्रा कर्ममिश्रा आणि ज्ञानमिश्रा भक्तीचे दोन प्रकार आहेत. सुत गोस्वामींनी आपल्या आध्यात्मिक गुरुकडून जे रहस्यमय ज्ञान प्राप्त केले होते त्या रहस्यमय ज्ञानासंदर्भात शौनकादी ऋषींनी प्रश्न विचारल्यावर त्या प्रश्नाचे स्पष्टीकरण करताना प्रारंभी या 33 अक्षरी मंत्रांचे उच्चारण करण्यात आले. हा मंत्र 4 भगवत रूपांना किंवा त्यांच्या चतुर्व्यूहाला उद्देशून आहे. मध्यस्थ स्वरूप श्रीकृष्ण आहेत, कारण विस्तारित रूपे त्यांचा व्यूह आहे. येथे रहस्यमय संदेश हा आहे की आपण नेहमी वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध या विस्तारांसहित भगवान श्रीकृष्णाच्या महात्म्याचे कीर्तन आणि स्मरण करावे. हे विस्तार विष्णू तत्वे किंवा शक्ती तत्वे अशा सत्यांचे मूळ अधिष्ठाते आहे. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. दंडवत. हरे कृष्ण. इति मूर्त्यभिधानेन मंत्रमूर्तिं मूर्तिकं यजेत यज्ञपुरुषं स सम्यक दर्शन पुमान. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अशा प्रकारे ज्यांचे रूप भौतिक नाही अशा पूर्ण पुरुषोत्तम भगवान विष्णूंची प्रातिनिधिक दिव्य ध्वनीच्या रूपात जो उपासना करतो तोच वास्तविकपणे द्रष्टा होय. हरे कृष्ण. मृणालिनी माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: आपली वर्तमान इंद्रिये भौतिक तत्वांनी निर्मित आहेत, म्हणून ती भगवान श्री विष्णूंचे दिव्य रूप अनुभवण्यामध्ये अपूर्ण आहेत. यास्तव संकीर्तनाच्या दिव्य विधीने त्यांची दिव्य ध्वनींच्या रूपात उपासना केली जाते. आपल्या अपूर्ण इंद्रियांच्या अनुभवाच्या क्षेत्रापलीकडील कोणत्याही गोष्टीचा अनुभव ध्वनीच्या रूपाने केला जाऊ शकतो. अत्यंत दूरवर्ती स्थानावरून कोणी हाक मारली तर त्या ध्वनीवरून मनुष्याची पूर्ण ओळख होऊ शकते. जर ते लौकिकाच्या शक्य आहे तर अध्यात्मात का शक्य नाही? हा काही निराभास अनुभव नव्हे. हा वास्तविकपणे सच्चिदानंदमय दिव्य रूप असणाऱ्या दिव्य भगवंतांचा साक्षात्कार आहे. अमरकोश या संस्कृत शब्दकोशात मूर्ती शब्दाचे 2 अर्थ होतात, रूप आणि आपत्ती. म्हणून आचार्य श्री विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी अमूर्तिकम या शब्दाचा आपत्तीविना असा अर्थ स्पष्ट केला आहे. शाश्वत ज्ञानानंदमय रूपाचा अनुभव आपल्या मूळ दिव्येंद्रियांनी होऊ शकतो. ही इंद्रिये दिव्य मंत्र जपाने किंवा दिव्य ध्वनींच्या माध्यमाने विकसित होतात. असा दिव्य मंत्र अधिकृत आध्यात्मिक गुरुरूप पारदर्शी माध्यमाने प्राप्त होणे आवश्यक असते. जपाचा अभ्यासही आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली करावा लागतो. यामुळे आपण क्रमाक्रमाने भगवंतांच्या अधिकाधिक समीप येतो. अधिकृत आणि मान्य अशा पंचरात्र पद्धतीत या उपासना पद्धतीला मान्यता दिलेली आहे. पंचरात्र ही दिव्य प्रेम भक्तीची सर्वश्रेष्ठ प्रामाणिक संहिता आहे. अशा संहितेच्या साह्या वाचून कोणीही भगवंतांकडे जाऊ शकत नाही. तत्वज्ञानांच्या तर्कवितर्कांनी तर कधीही जाणे शक्य नाही. पंचरात्रिक विधी हा कलहयुगात व्यवहार्य आणि योग्यही आहे. आजच्या युगात वेदांतांपेक्षा पंचरात्र शास्त्र अधिक महत्वाचे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
इमं स्वनिगमं ब्रह्मन्न वेत्य मदनुष्ठितम् अदान्मे ज्ञान ऐश्वर्यं स्वमिन भावं च केशवः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अशा प्रकारे हे ब्राह्मण भगवान श्रीकृष्णांनी मला प्रथम वेदांच्या गुह्य भागात दडलेले दिव्य ज्ञान प्रदान केले. तदनंतर त्यांनी आध्यात्मिक वैभव आणि अंती आपली स्नेहपूर्ण प्रेमभक्ती प्रदान केली. विमल माताजी, वाचताय तुम्ही? हा माताजी, वाचू का? हा, वाचा. तात्पर्यशील प्रभुपाद्वारे. हरे कृष्णा. दिव्य ध्वनीच्या उच्चाराने भगवान श्रीकृष्णाची जो संबंध प्रस्थापित होत असतो तो साक्षात सर्व समर्थ श्रीकृष्णाहून भिन्न नाही. भगवंताकडे जाण्यासाठी हा निश्चितपणे परिपूर्ण विधी आहे. 10 नामाप्रधांना टाळून कृष्ण नामोच्चाराने भगवंताशी स्थापन झालेल्या दिव्य संबंधाद्वारे भक्त भौतिक स्तरावरून पुढे जातो आणि त्याला वैदिक वाङ्मयाच्या आंतरिक अर्थाची तसेच दिव्यत्वातील भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव होते. आध्यात्मिक गुरुप्रती आणि भगवंताप्रती दृढ श्रद्धा बाळगणाऱ्या मनुष्याला भगवंत आपली जाणीव क्रमाक्रमाने करून देतात. यानंतर भक्ताला सिद्धीचे वैभव प्रदान करण्यात येते. त्यात अष्टसिद्धी होत. पुढे भक्ताचा भगवंताच्या आंतरिक परिवारात प्रवेश होतो आणि आध्यात्मिक गुरुद्वारे भगवंताची विशिष्ट सेवा त्यांच्यावर सोपवली जाते. शुद्ध भक्त आपल्यातील सिद्धीचे प्रदर्शन करण्यात रस घेत नाही. त्यापेक्षा त्याला भगवंताच्या सेवेत अधिक रुची असते. श्री नारदाने हे सर्व स्वभावाने कथन केले आहे आणि नारदाने भगवान नामोच्चाराच्या प्रक्रियेला सिद्ध करून ज्या सुविधा प्राप्त केल्या त्या सुविधा सर्वजण प्राप्त करू शकतात. अशा दिव्य ध्वनीच्या उच्चारणात सर्वांचा अधिकार आहे, परंतु तो दिव्य ध्वनी शिष्य परंपरेने नारदांच्या प्रतिनिधीकडून प्राप्त होणे आवश्यक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्वमप्यदभ्रश्रुतविश्रुतं विभो समाप्यते येन विदां बुभुत्सितं प्राख्याहि दुःखैर्मुहूर्दितात्मनां संक्लेशनिर्वाणमुशन्ति नान्यथा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. स्वतःच्या अगाध वेदोक्त ज्ञानातून तुम्ही सर्व सामर्थ्यवान भगवंतांचे चरित्र जाणून घेतले आहे, म्हणून तुम्ही आता भगवत चरित्राचे गायन करा. त्यामुळे विद्वानांची जिज्ञासा शमेल आणि भौतिक तापांनी त्रस्त झालेल्या जीवांचे क्लेश समाप्त होतील. याविना अशा दुःखातून सुटण्याचा कोणताही मार्ग नाही. हरे कृष्ण. मीनल माताजी, वाचताय? हो, वाचते. हा. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य 40वा श्लोक. श्री नारद मुनी आपल्या व्यावहारिक अनुभवाद्वारे दृढतापूर्वक सांगतात की भौतिक कार्याच्या सर्व समस्यांचे प्रमुख समाधान म्हणजे भगवंतांच्या दिव्य यशाचा विशाल प्रमाणात प्रचार करणे हे आहे. समाजात 4 प्रकारचे सज्जन लोक असतात आणि 4 प्रकारचे दुर्जन लोक असतात. 4 प्रकारचे सज्जन भगवंतांचा अधिकार मानतात आणि म्हणून असे सज्जन एक म्हणजे कुठचे 4 प्रकार? 1. भौतिक समस्यांनी त्रस्त झाल्यावर. 2. धनाची आवश्यकता पडल्यावर. 3. ज्ञान प्रगत झाल्यावर. आणि 4. भगवंतांविषयी अधिकाधिक जिज्ञासा निर्माण झाल्यावर स्वभावतःच भगवंतांचा आश्रय घेतात. म्हणून नारदांनी व्यासदेवांना प्रगाढ वैदिक ज्ञानाच्या चाकोरीतून दिव्य भगवत ज्ञानाचा प्रसार करण्याचा समुपदेश दिला आहे. दुर्जन 4 प्रकारचे आहेत. सतत प्रगत सकाम कर्मे करण्यात पूर्ण आसक्त झालेले आणि म्हणून संबंधित दुःखांनी पिडलेले. 2. इंद्रिय संतोषार्थ निषिद्ध कर्मे करण्यास आसक्त आणि त्यांचे फळ भोगणारे. 3. भौतिक दृष्ट्या ज्ञानात फारच प्रगत परंतु सर्व शक्तिमान भगवंतांचा अधिकार समजण्याची बुद्धी नसल्यामुळे दुःख भोगणारे. आणि 4. नास्तिक किंवा निरीश्वरवादी म्हणून ओळखले जाणारे. आणि म्हणून परमेश्वराच्या नामाचा द्वेष करणारे हे लोक निरंतर दुःखग्रस्त असले तरी ते भगवंतांचा द्वेष करीत असतात. अशा चांगल्या आणि वाईट 8 प्रकारच्या सर्वच लोकांचे कल्याण व्हावे
म्हणून श्री नारदांनी व्यासदेवांना भगवंतांविषयीचे वर्णन करण्याचा आदेश दिला. यास्तव भागवत हे एका विशिष्ट वर्गाच्या किंवा पंथाच्या लोकांसाठी नाही, ते आत्मकल्याणाची आणि मनःशांतीची इच्छा धरणाऱ्या गंभीर प्रामाणिक आत्म्यांकरिता आहे. अशा रीतीने श्रीमद भागवताच्या पहिल्या स्कंधातील नारदांचा व्यासांना उपदेश नामक 5व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, कृष्ण हरे राम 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 हरे राम हरे. हरे हरे.